सगळा सरवलं अक्षयाचा 5 परतावून करतो आता. माझ्या 5 परतावना बांगडे ठेव. हा बांगड्याचा निष्ठा घालतो मी. माझा 5 परतावना हकडे नसताला बायकोच्या घराकडे. मी बांगडे ठेवून करू काय? अरे हईल्या लोकांका तुका घालू का या? हा ते घालतलं. तुकड्याचा घालू नका पण ह्याचा तरी घाल. हा हा आणि काय? आणि काय? नमस्कार, मी अक्षय नेरुरकर. मालवणी विरान बाजार चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. मित्रांनो, बाजाराची व्हिडिओ शूट करूक ना एखादो असो दिवस शोधूचो लागता, एक खास दिवस, स्पेशल दिवस, ज्यामुळे दुकानं बाजारात असतात ना जास्त येतात. म्हणजे इतर बाजारांपेक्षा थोडीशी दुकानं जास्त असतात. आणि उद्या शेवटचं गुरुवार तर फळांची दुकानं, फुलांची दुकानं आणि बरीचशी अशी वेगवेगळी दुकानं इलेली आहेत. तर सकाळीच मी ज्यावेळेस स्टुडिओत नाही इलं आहे घराकडे तेव्हा बघितलं आहे तर दुकानं लावत होते, त्यामुळे मी शूट अजून घेतलं आहे नाही. तर आत्ता मी आंघोळ वगैरे केलं आहे आणि आत्ता दुकानात मी जातो आहे स्टुडिओमध्ये. आणि तुम्ही मागे बघताच ते बघा, आत्ताच ट्रॅफिक भरपूर झाला, वाजल्यात 9. तर नाक्यावरून तुमका दिसतं आहे बघा इथपर्यंत ट्रॅफिक आहे. तर आज बहुतेक गर्दी भरपूर असतील या. तर आता आपण स्टुडिओमध्ये जाऊया आणि जाताना आपण बघूया कुठली कुठली दुकानं इली आहेत ती. खाली पण दुकानं बरीच लागली आहेत, पण खाली आपण थोड्या वेळानंतर गर्दी झाल्यानंतर जाऊया. तर आता घराकडनं मी स्टुडिओकडे जाते. तर व्हिडिओ स्टार्ट करूया आपण इथूनच, घराकडूनच. जर तुमचा व्हिडिओ आवडलो तर तुम्ही लाईक करा आणि ज्या आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा. गटराचं काम अजूनही चालूच आहे आणि आता कॉन्क्रीट वगैरे टाकलेलं आहे गटरात. हे बघा खाली गटर सोडून इकडे दुकानं पहिली लागत होती, ती आता जरा थोडीशी बाहेर लागतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक अजूनही जास्त होऊ शकता. तर बाकीचे दुकानं अजून लावतात सगळेजण. आपण इकडनं जाऊया, बघूया कुठली कुठली दुकानं आली आहेत ती. सुंदर काका पण थोडंसं पुढे बसलो आहे, कारण मागे त्याची जागा होती ना, आता ते का जागा जरा कमी पडता. हे बघा केळी वगैरे भरपूर आहे. केळी तर भरपूरच दिली आहेत आज बाजारात. सफरचंद लहान दिसतात माका भरपूरच. बीट आणि बरीचशी दुकानं आहेत अजून. बघूया हे बघा केळी भरपूर इली आहेत आज बाजारात. अजूनही दुकानं येतातच थोडी थोडी. आणि हे बघा इकडे ना फळांची दुकानं भरपूर असतात. हे बघा हे फळवाले ना, ह्यांच्याकडे भरपूर फळं असतात वेगवेगळी. 1 2 3 4 5 6 7 प्रकारची वेगवेगळी फळं आहेत काकांकडे. केळी भरपूर आणलास. उद्या शेवटचं ना गुरुवार. पानं पण बघा किती आणलेली आहेत ती, भरपूर पानं. ही अस्टरची फुलं आहेत, मस्त मस्त फ्रेश फुलं आहेत. तर इकडे बघा ट्रॅफिक किती झाला, आता भरपूर ट्रॅफिक झाला. अरे पायावर घालतीत बाजूक राहू. सकाळी सकाळीच आपले गणेश भाई दाढी करायला आले आहेत. आणि हे आपलं पतंग ठेस लावता गणेश ट्रॅफिक आज बहुतेक भरपूर होताला. गुड मॉर्निंग. तर चला आता स्टुडिओ उघडूया, जरा देवाची पूजा करूया आणि त्यानंतर मग आपण थोडीशी बाजारात अजून सगळी दुकानं चालू झाल्यानंतर आपण परत एक फेरी मारूया. बघूया माशावाली पण आज इली आहेत. गुरुवार जरी शेवटचं असलं तरी माशावाली पण इली आहेत बरीच. थोड्या वेळानं आपण फेरी मारूया, तोपर्यंत देवाची पूजा जरा करून घेऊया. बाजारात पुन्हा एकदा ट्रॅफिक झाला. खाली मोठे गाडी येईल त्याच्यामुळे. भाई का काय लवकर इलं सकाळी. चलत चलत राहू इले तो इले. हे दाखव मासं उचल. कसं तो 2000 रुपये. हा 2000 रुपये. गेल्या बुधवारी तेवढंच होतो. गेल्या बुधवारी एवढंच होतो मासो. मस्त एकदम. उद्या गुरुवार आहे ना शेवटचं, त्याच्यामुळे स्वस्त. केळी बघ किती इली आहेत ती.
स्वस्त होत आज बाजारात सगळी. 40 रुपयेच असतली ही एकच रेट असतो आणि हा केळी कशी हो काय हो केळी कशी 40 रुपये 50 रुपये 40 रुपये खायची 40 आहे 50 दिसतच सेमच दिसतच सेमच काय बारीक मोठे घे भरपूर घे शेवटचा गुरुवार हा देवी प्रसन्न हो गई काय म्हणतो काका काय म्हणतं येते बिल भरूच आहे ये असे रिक्षावाले वाट बघतात कोणची कोणची वाट बघतास एवढी बाजार हा राजगो कांदे विकता नमस्कार होय मालवणी विरण बाजार स्पेशल विरण बाजारच तर वरती पण आपण बघून येऊ या बाजार किती भरला होतो हा बुधवारच्या गाड्या पण चालूच असतात कंटिन्यू मोठे मोठे गाडी बुधवारचे पण चालूच असतात तर इकडे पण बघा फळवाले इले हे बघा समोर आणि ह्या बाजूक पण फळवाले इले सगळीकडे फळाच फळा वरती आज बहुतेक जास्त दुकानं येऊक नाहीत देवाची सेवा आणि एक धावले पिंडी काय बाजार घेतलास गर्दी झाली परत पुन्हा एकदा गर्दीच गर्दी काय गटर खणल्यामुळे ना ओमकाराचं दुकान तिकडे होता ना आता समोर रुपेशच्याच आहे हे बघा ओमकारचं दुकान गर्दी भरपूर झाली या दुकानात हा भरलो बाजार उद्या शेवटचा गुरुवार ना खाली काय दुकानं जास्त नाहीत खाली ठराविक दुकानाच आहेत फक्त हे आपल्या पप्पा काकाचं दुकान हॉटेल चैत्राली आणि इथून वरती दुकानं सगळे चालू आहेत गोळवणचे ओके ओके आता त्यांना सांगा दिसतलंय म्हणून मी आता बघतो गेल्यावर सांगतो आज भाजी सांगायला त्याला घेऊन ये म्हणून हो ही अळवाची ना ही अळूवाचा हे अळवडी बनवसाठी होय ना आणि ही मोहरीची भाजी मुळा भाजी ओके ओके पोळी असा पातळ सुद्धा होऊ शकत एकदम फ्रेश भाजी ही किती 20 रुपये 10 रुपये 10 रुपये म्हणजे एकदम स्वस्त दाखवा उचला बघूया उचला कसे आहेत ते कसे आहेत ते 10 रुपये 10 रुपयाचे 2 म्हणजे एकदम स्वस्त आपलं गावठी भाजीपालो आहे इकडे पण एकदम स्वस्त गावठी भाजीपालो आहे शेंगे पण असे पॅक केलेले आहेत ना दुकानात असे मिळायचे नाही तसे शेंगे पॅक केलेले आहेत भुईमुगाचे हे बघा या कसा पॅकेट या 25 रुपये ओके ओके इकडे कुळीद गावठी आहेत का हे होय ना ओके ओके आणि हे तांदूळ कसले सुरई तांदूळ कोकणात जी शेती केली जाते ना त्यात सगळा घेऊन इले ते सुपारी आहेत इकडे पालेभाजी आहेत कुळीद भरपूर काय काय काकांकडे या नारळ कसे लावलं गो 20 रुपये 25 रुपये 28 रुपये स्वस्त नाही कमी करून नाही देवचं सगळे घेतात सगळे घेऊ काय त्याच्यासाठी
गावठी तांदूळ आणलं कसे ते पेजीचे कसो येऊ सांग्याचं वाटो 200 रुपये 200 झालो लागलो आता बाजार वाजले किती 12 वाजले पटकर आता 12 वाजले तरी अजून गर्दी हा बरीचशी खाली ट्रॅफिक झाला भरपूर खाली तर बघा खाली भरपूर ट्रॅफिक झाला खाली आमची मनू आली बाजारात मनू हॅपी बर्थडे तो हात हॅपी बर्थडे तुझो हाय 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 कर परत कर हाय हस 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 आपल्या सबस्क्रायबरच्या फॅमिली मेंबरमधले आपले सबस्क्रायबर इलेले आहेत अजित आणि दीपाली आपलं राकेश मित्रा तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असलं राकेशला तर दीपाली आणि अजित दोघे इलेले आहेत मुंबईवरून तर आपल्या एक भेट देण्यासाठी एकदंत स्टुडिओमध्ये इले सो आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दोघांचं पण खूप खूप धन्यवाद आता तुमच्यातला नाश्ता कोण देता नक्की काय देतलं मी तकडे ये नाही ना माका हेच घेऊन यावा तुम्ही करून यावा काय मजा अरे थई गेलास काय अधिक लागतले मग पैसे हा याचा काहीतरी बाबा झाडावला एकच आण हो माणूस बघून ठेवा फक्त किती शांत दिसतात 2 दिवसात त्याची मी नाचाची व्हिडिओ टाकलेली डान्सिंगची हे वरातीत कसं नातं होतं ना हो फक्त बघा हे आपल्या युट्यूबच्या फॅमिली मधले आहेत तू ओळखते मला किती व्हिडिओ बघितले माझे 4 काय 5 तू बघितले नाही बघितले हा सांग चॅनलला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा म्हण बोल नाही तू कॅमेराला लाईक व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ लाईक करा सबस्क्राईब करा बोल व्हिडिओ लाईक करा बोल एवढा बोल नाही आता तू दिसणार हा व्हिडिओ मध्ये नेक्स्ट व्हिडिओ बघणार ना आज संध्याकाळी तेव्हा दिसणार तू व्हिडिओ मध्ये बघ थँक्यू असं कर असं हा तू कर असं
असं कर. थँक्यू. काय करतात ते दाखवतो. काय लागतं घे का तू खा ना. हो, तिकडे कळलं मला. मग तो मको खात कोणाकडनं घेतलं मको. गाण्याकडे. एकच दिलाय बाका वळत होता. कच्चो हा तो. झाले संपले सगळे मासे. संपले रे. थोडे भय होते काय माका नको. तर घे ना थोडे. आजचो बाजार बघितलास तुम्ही सगळं भरपूर भरलेलं. दुकानं कमी इलेली पण बाजार भरपूर भरलेलो. आता बाजार उलागलो. आता बाजारात कोणच नाही गिरायका. इकडे पाठी बघा सगळे व्यापारी आता दुकानं बंद करून घेतली नाही सगळ्यांनी. आणि वाजले पण आता 1 वाजलो दुपारचो. साधारण 12-12:30 वाजल्यापासून सगळी दुकानं कमी होतात. तर आजच्या बुधवारचा पण व्हिडिओ कसं वाटलं. आता नेक्स्ट महिन्यापासून म्हणजे आपल्या नवीन वर्षापासून 2022 पासून मी असं ठरवलं आहे की आपलंच बाजार मी आपल्या चॅनलवर दाखवत होतो आहे. आता 2022 पासून मी बाकीचे बाजार पण आजूबाजूचे करतले. म्हणजे मसुऱ्यातलो बाजार, कट्ट्यावरचो बाजार, अजून आचऱ्याचो बाजार, असे आजूबाजू जितके बाजार होतात ना. तर सोमवारचो मालवणचो बाजार होता, मंगळवारचो कणकवलीचो बाजार होता, बुधवारचो आपलो बाजार, गुरुवारचो मसुऱ्याचो, शुक्रवारचो कट्ट्यावरचो, शनिवारचो बागायतातलो, रविवारचो मसुऱ्याचो परत होता. म्हणजे मसुऱ्यात 2 वेळा बाजार होता, गुरुवारी आणि रविवारी. तर असे ते पण बाजार सगळे आणि आजूबाजूचे अजून जे बाजार असतील जेवढे मला शक्य होतील तेवढे मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न करतले आहे. आपल्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ तुम्ही असेच बघत राहा आणि असंच आमका सपोर्ट करत राहा. लाईक करा व्हिडिओ, कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा बाजार कसं होतं. तो व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर पण करा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचा बटन दाबा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत एकदा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.